आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग कोकण तू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. महामार्गाच्या दुरावस्थेमुळे ऊस शेती संकटात आली आहे. सरकारनं दुर्लक्ष केल्याने महामार्गाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे आता शेतकरी संकटात आला आहे. याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी आहेत असा आरोप सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केला आहे. ही पदयात्रा आता सुरू झालेली आहे. करूळ गावाच्या वेशीवरती आता ही पदयात्रा आली आहे. या पदयात्रेत शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत. आपल्यासोबत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत साहेब आहेत, जे शेतकऱ्यांचे विषय कायम पोटतिडकीने मांडतात. त्यांना काय वाटतं या पदयात्रेसंदर्भात, आणि ते सहभागी झाले आहेत. सावंत साहेब, तुम्ही या पदयात्रेत सहभागी झालात. एकंदरीत शेतकऱ्यांचं तुम्ही बऱ्याचदा नेतृत्व करता आणि शेतकऱ्यांचे विषय तुम्ही मांडताय, आणि या आता पदयात्रेत शेतकऱ्यांचे देखील काही विषय आहेत. काय सांगा? यामध्ये हा रस्ता जो आहे बावडा साखर डी.वाय. पाटील साखर कारखान्याला जोडणारा रस्ता आहे. कणकवली वैभववाडी तालुक्यामध्ये जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, सातत्याने हा रस्ता खराब असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक लोडला साधारण 2,500 रुपये ट्रकला द्यावं लागत आहेत. आणि म्हणून आज ऊस शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे, याच्यामुळे ऊसाचं असलेलं उत्पादनसुद्धा शेतकऱ्यांनी ऊसाची शेती सोडलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांसोबत शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान या रस्त्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून एकंदरीत ह्या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकरीसुद्धा अडचणीत आलेला आहे. आणि म्हणून आजची पदयात्रा जी शिवसेनेच्या वतीने केलेली आहे, व्यापारी असतील, शेतकरी असतील, सर्वांना ह्या ठिकाणी शासनाला जाग आणण्यासाठी केलेली आहे. आणि म्हणून आज हा बावडा कारखान्याला जो रस्ता जोडणारा आहे, त्याच्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, भविष्यात ते होऊ नये म्हणून ही पदयात्रा काढलेली आहे. साहेब, ह्या रस्त्याचे काम रखडलेलं आहे, याला कोण जबाबदार आहे? नाही, ह्या रस्त्याचं काम जे इथले आमदार नितेश राणे जे जबाबदार आहेत. या ठिकाणी असलेलं टेंडर कसं उशिरा होईल आणि आपल्या मर्जीतल्या ठेकेदाराला काम मिळालं नाही म्हणून काही वृत्तपत्रामध्ये सोशल मीडियावर त्यांनी नितीन गडकरींना भेटले होते आणि ही या ठिकाणी ठेका रद्द करावा, पुन्हा नव्याने टेंडर काढावं. ह्या प्रक्रियेमुळेच आज या ठिकाणी रस्त्याची वर्क ऑर्डर विलंबाने झालेली आहे. आणि या सर्व विकासाला जे आहेत किंवा रस्त्याच्या विलंबाला आमदार नितेश राणे जबाबदार आहेत. साहेब, रस्त्याचं काम आता आंदोलन होत आहे, त्याच्यापूर्वी देखील चालू झालेलं आहे असं आपल्याला समजतंय. एकंदरीत हे काम आता पुढे 6 महिने हा घाट करूळ घाट देखील बंद राहणार आहे. आता ऊस तोडणी सुरू होते, म्हणून आमचा या ठिकाणी जो सार्वजनिक बांध विभागाकडनं जो भुईबावडा रस्ता आहे, या तातडीने नोव्हेंबरच्या भुईबावड्याचं काम या ठिकाणी होऊन तो रस्ता ऊस उत्पादक आणि व्यापाऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करून घेणं ही जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या संदर्भात उद्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांची सुद्धा उद्या भेट घेऊन भुईबावडा घाट 30 नोव्हेंबरच्या त्यांनी पूर्ण करून या ठिकाणी असलेल्या वाहतुकीला पर्यायी व्यवस्था तात्काळ त्यांनी उपलब्ध करून देण्याची आम्ही मागणी करणार आहोत. पण 30 नोव्हेंबरपर्यंतचा घाट तो उपलब्ध नाही झाला तर पुढे भूमिका काय? निश्चितच झाला नाही तर डिसेंबरच्याच पहिल्या आठवड्यात रस्ता रोको आम्हाला करावं लागेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ह्या ठिकाणी सरकार असेल. ओके, धन्यवाद. हे होते सावंतसाहेब, जे शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात कायम आक्रमक असतात. त्यांनी सांगितलेलं आहे की हा घाट आता 6 महिने बंद राहणार आहे आणि त्या घाटाची जी वाहतूक आहे या घाटाची ती भुईबावडा घाटमार्गे वळवली जाणार आहे. आणि हा भुईबावडा घाटमार्ग हा सुस्थितीत प्रशासनाने ठेवा, आणि तो जर नाही झाला तर 30 नोव्हेंबरनंतर म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तीव्र आंदोलन, रास्ता रोको शिवसेनेच्या वतीने केले जाणार असल्याचं सावंत यांनी सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.